गाळाला लावा, गाळाला लावा. काव्या खूप लावते. हॅपी होली. ती थरथरते. हॅपी होली. चला, एक गुड न्यूज एक बॅड न्यूज. गुड न्यूज इथे समोर आहे, बॅड न्यूज पण इथे समोर आहे. बॅड न्यूज काय काजलला माहिती आहे ना? हो. आता एक मला चलानचा मेसेज आला, नाही भरलं तर लोक अदालतमध्ये भरायला लागेल. कधीचं चलान आहे माहिती आहे का? आता मार्च चालू आहे, 25 नोव्हेंबरचा आला आहे की रस्त्यावरती गाडी थांबवलेली आहे आणि तिथे ड्रायव्हर पण नाही आहे. आता मला लक्षात नाही मी कधी नेली होती आणि 500 रुपये आलं आहे, मी भरून टाकले. ते टेन्शन नको, तुम्ही पण ना ई चलान ऑनलाईन चेक करू शकता. आपलं गाडी नंबर टाकायचा असतो, माझा कसं MS03 आणि XYZ. नंतर मग गाडीचं इंजिन नंबर, चॅसी नंबरचं लास्ट 4 डिजिट टाकायचं असतं, येस करायचं असतं. मग ते सिलेक्ट करायला लावतात, बायसिकल सिलेक्ट करा, रोड सिलेक्ट करा, असं रोबोट नसल्यामुळे. मग ते तुमच्या नंबरवर लिंक करून कोड येतो, तो कोड टाकल्यावरती मग तुमचं दिसतं. चेक करा आहेत का, नाही तर उगाच कधी ट्रॅफिक पोलीसवाल्याने पकडलं ना तर हे बघा भरलेलं नाही, हे पर त्यासाठी अडवायला नको. ती होती बॅड न्यूज. आता गुड न्यूज बघा, आता काजलनी बनवलेलं आहे. काय बनवलं आहे? मँगो लस्सी. मँगो लस्सी आणि वरती आमरस टाकलेला आहे येल्लो वाला. ते आपण जरा पिऊन बघूया. आणि वरती काजू सुद्धा टाकलेले आहेत. म्हणजे असे आयटम बनतात आणि अप्रूव्ह होईल की नाही ते मी सांगतो तुम्हाला. साखर टाकली, विदाउट साखर आहे. विदाउट साखर पण एकदम मस्त गोड लागते, पण थोडीशी साखर हवी कारण लस्सी जरा गोड असते ना, ही थोडीशी आंबट टाईप आहे, पण एकदम भारी. 10 पैकी 9. म्हणजे गरमीमध्ये असं ज्यूस तुम्ही बनवून पिऊ शकता. रेसिपी दाखवायला पण सांगतो आणि होमस्टे मध्ये पण देऊया ना. 50 रुपये एक. भरपूर स्वस्त लावलंय. होय, मी 100 रुपये नाही 70. भरपूर महाग झालं. 70. कारण ह्याला घरचं दही वापरलेलं आहे आपण. घरातलं दही आहे आणि आपल्या आमरसच्या बॉटल मधला आमरस आहे. म्हणजे ओरिजिनल दही आणि ओरिजिनल आमरस. हो, काजू आहे आणि प्रिझर्व्ड नाही आहे. असं नाही की त्यांच्यासारखं 2-2, 3-3 दिवस आपण साखर टाकून बनवून ठेवतोय, असं नाहीये ना. म्हणजे खरं साखर नाही, आमरसच आहे ना आपला, साखर नाही. आंबट गोड. आंबट गोड आहे ना, तेच बोललो मी ना. साखर टाका, थोडी साखर टाकली की गोड होईल ना. म्हणजे रिव्ह्यू दिला बा आंबट गोड. आंबट गोड पाहिजे, विदाउट शुगर. शुगर फ्री लस्सी. शुगर फ्री लस्सी. हा, शुगर फ्री पण आहे. छान आहे. सालवी का नाही? बघा आंबे लागलेत बघा आपल्या समोरच. आणि ते जस्ट आपले गोल्डन सिल्वर रूम चेकआउट झाले, ते खुर्च्या बिडच्या लावायचे. आणि हा आपल्या झाडाचा आंबा. आणि तुम्हाला यावेळी चिक्कू सुद्धा लागले दाखवतो बघा. चिक्कू हा इकडे एक आहे, अजून कुठे आहे? इथे बघा 4 लागलेत. आणि इथे सुद्धा आहे बघा मधोमध, दिसले का? आणि आवाज येतो की नाही तुम्हाला ऐकायला? पाठी बोर्डचा भरपूर. हे आपले AC जे रिपेअरिंग करायला आहे त्यांची बाईक. हे बघा, ही आमची दुब्बू झोपलेली आहे दुपारी. काढू झोप काढू झोप. चला, इथे जे प्रिंट आहेत ह्याच्यामधून काल एक मिस्टेक सापडलेली आहे आणि आपल्या सबस्क्रायबरांनी सर्व शोधलेली आहे. पकडा, त्याचा एक फायदा पण आहे आणि 2 फायदे त्याचे. बाकी तर व्यवस्थित होतं. तुम्हाला माहिती आहे ॲक्च्युली ना, जेव्हा मी गेलो तेव्हा गिझरची स्पेलिंग पण चुकली होती आणि शुभांगी गिरची पण स्पेलिंग चुकली होती. एवढे सर्व करेक्शन करण्यामध्ये ही एक गोष्ट राहिलेली आहे. आणि ती गोष्ट ॲक्च्युली बोलतात ना की आता एक पब्लिकेशन असतं आणि एक उलटा पब्लिकेशन असतो, माहिती आहे? जाणून बुजून. म्हणजे आता तुम्ही दोघं काहीतरी पब्लिसिटी स्टंट, पण तो आम्ही केला नाही, पण झाला, चुकून झालं. तुम्हाला एक सांगतो, आता आम्ही दोघं बोलतोय पण ह्याच्यामध्ये तर चुकून काजलनी शिव्या दिले
तर ते जास्त हायलाईट होतात ना आणि तेच हायलाईट करायचं असतं. तर इथे आम्ही ना ऍक्च्युली मला AM ठेवायचं होतं. इथे बघा चेकआउट टाइम म्हणजे तुम्ही रूम खाली केला पाहिजे सकाळी 10 वाजता, पण ते 10 रात्रीचं झालंय. PM झालंय बघा, इकडे दिसतंय तुम्हाला. आणि त्या चुकीमुळे काल कमेंट मध्ये आणि प्रत्येकाचं लक्ष तिथे गेलं. म्हणजे जे मला हायलाईट करायचं होतं ते झालं, भले ते मिस्टेकली झालं पण ते जास्त हायलाईट झालं. तुम्ही इथे बघा, हे बाकीचं मी अक्षर छोटे लिहिलेत पण हे जरा मोठे बघा, डिजिट्स मोठे दिलेत बघ मी. बरोबर आहे ना. ऍक्च्युअली हायलाइट करायचं होतं चेक इन चेकआउट टाइम काय ते गेस्टला आपल्याला बरोबर. हा, आणि तुम्हाला सांगतो इथे ना आता आपले सर्व सबस्क्रायबर येतील ना, त्यांना पण सर्वांना माहिती की इथे मिस्टेक झाली आणि मला सुद्धा हे माहिती पडलंय, पण मी हे करेक्शन करणार नाही. का सांग? करेक्शन लोक आले ना, मला आता समजा कोण सबस्क्रायबर आहेत ना आहेत ना, ते मला बोलतो अरे चेकआउट टाइम तुम्ही रात्रीचं 10चं दिलं. नाही ते सकाळी 10चं आहे. म्हणजे असं नको बोलायला की आम्ही बघितलं नाही. बरोबर ना. तर हे बोलतात ना, जो होता है वो अच्छे के लिए होता है. तर सर्वांचं लक्ष गेलेलं आहे. चेकआउट टाइम बघा इकडे 10 वाजता आहे, 10 वाजता आहे, 10 वाजता आहे. ते सकाळचं आहे, सकाळचं संध्याकाळचं नाही. आता मजा बघूया. नॉन सबस्क्राईबर आले की डोकं खात बसतील मग. नाही ना, फक्त विचारतील अरे हे तुमचं रात्रीच आहे का? नाही सकाळचं आहे ते, तुम्ही सकाळी 10 वाजता खाली करा. म्हणजे न बोलता आपलं काम होतं इकडे आता. बरोबर आहे ना. हे बघा, पण मी करेक्शन करणार नाही. ही गोष्ट सर्व फक्त आपल्या सबस्क्रायबरांना माहिती आहे. बाकी एवढे सर्व लावायचे राहिलेले आहेत. आमच्या बुब्बूचा बेड दाखवतो तुम्हाला. बेड आमची बुब्बू बघा कशावर बसते, नेहमी अशी ॲक्टिवावर बसते अशी, आणि तिला अशी आडवीच ॲक्टिवा लागते. आणि हा बोर्ड कुठे लावू ते मला अजून डाऊट आहे, म्हणून मी इथेच उभा ठेवला आहे बघा. हा एकदम मजबूत चांगल्या ह्याचा आहे. आणि एवढंसं बनवायला मला 1200 रुपये खर्च आले. 1200 रुपीज ह्याला खर्च आले. लिहिण्याला जास्त खर्च नसतो. हे फोम हे जे फुटतं आहे ना हावाला, त्याला एकदम व्यवस्थित डायरेक्शन्स आहेत. तुम्ही इथे येऊन वाचू शकता सर. म्हणजे तुम्हाला एक आयडिया मिळाला. नाही समजलं की मला विचारा. आता मी जातो वॉकिंगला नाही, ट्विन 2 रूम चेक करायला. जो AC गॅस लिकेज होतं आणि आपलं ते फ्रीमध्ये झालं आहे. कारण अजून वर्ष पण नाही झालं आहे ना. ओके, नोव्हेंबर डिसेंबरला बसवलं ना काहीतरी आपण ते. तर रूम चेक करूया की कूल होतोय की नाही. सध्यापुरती मी 3 AC रूम डिक्लेअर करत होतो, पण आता 4 रूम आपले AC झालेले आहेत. रूममध्ये जाऊन चेक करूया. आणि बाकीचे इन्फॉर्मेशन इथे पण आहे बघा. काय हो मॅडम, तुमचं चेकआउट टाईम काय आहे? रात्रीचे 10 वाजता आहे का? रात्रीचे 10 वाजता आहे का? नाही हो, सकाळीच आहे. तुम्ही सकाळी 10 वाजता खाली करा. ए बुब्बूबाई, बुब्बू कालू कुठे आहे? बुब्बूचा पाण्याची बालडी बघा. आता ना, आता गरमीमध्ये नेहमी रोज अर्धी बालडी पितात. आणि काळूवाली कुठे का माहित नाही. आणि इथे बघा सीटिंग कशी बनवली व्यवस्थित. असं वाटतंय ना ते AC मध्ये असं ते टायटॅनिक पोज करून तिथे उभं राहू. एवढं बाहेर नाही. आता तुम्ही सजेशन मला विचारा की तुम्ही AC रूम घेतला पाहिजे का नॉन AC रूम घेतला पाहिजे. तुम्ही कम्फर्टेबल जर राहायचं असेल ना तर AC रूम घ्या. बाहेरपेक्षा टेम्परेचर AC रूममध्ये भरपूर छान वाटतं आहे. नॉर्मल वॉकिंग केली तर काय वाटत आहे, पण जर तुम्ही धावपळ केलं तर गरम होणार. आणि ही सुरुवात आहे, मार्च आहे, अजून एप्रिल यायचं आहे, मे यायचं आहे. तुम्हाला AC रूमशिवाय इथे कम्फर्टेबल राहायला होणार नाही. इथेच नाही, कुठेच कोकणात जावा किंवा गोव्यामध्ये जावा, कुठेही AC रूम तुम्हाला लागणार. याच रिझनसाठी आम्ही पहिले तर खालच्या रूममध्ये AC सुद्धा नव्हतं, तर AC रूम आम्ही लावून घेतलेले आहेत बघा. आणि कूलिंग आउटस्टँडिंग होते. तुम्हाला मी सांगतो, मी सर्व्हिसमध्ये कधीच कंजूसी केलेली नाही. ह्या रूमला 1 टनचा AC सुद्धा बास झाला असता एवढ्याच्या रूमला. पण मी काय विचार केला, कधी समजा त्या रूममध्ये पण आता इथे 3 माणसं आहेत ना, आणि हा 1.5 टनचा AC ह्या रूमसाठी भरपूर. 1.5 टनचा AC भरपूर झाला. पण समजा कधी आपले 5-6 माणसं येतात तर त्या रूममध्ये किचन रूममध्ये पण राहावं लागतं.
तर 1 टनचा AC ची हवा कमी पडली अशी, कूलिंग कमी पडली अशी, म्हणून मी एकत्र 1.5 टनचा लावला. त्या रूममध्ये पण 1.5 टनचा आहे, सिल्वरमध्ये पण 1.5 टनचा आहे आणि गोल्डन रूममध्ये 2 टनचा AC आहे. आणि अजून एक सांगतो, 4ही AC आपले कॅरियर कंपनीचे 5 स्टार रेटिंगचे आहेत. 5 स्टार आणि 3 स्टार असतात आणि त्यापेक्षा कमी स्टार असतात. जेवढे आपण स्टार वाढवू तेवढे ते AC महाग वाढतात आणि क्वालिटीमध्ये, आणि इलेक्ट्रिक बोलतात ना, इलेक्ट्रिसिटी जरा कमी कन्झ्युम करतात आणि कूलिंग सर्वात चांगले देतात. तर आपण सर्व क्वालिटीवाले प्रोडक्ट्स वापरलेले आहेत. ते गोल्डन रूम असो, सिल्वर असो, ट्विन असो किंवा ट्विन 2 असो, कोणते रूम, कूलिंग एकदम सुपर होते, एकदम मस्त. चला, कूलिंग झालेली आहे चांगली. आता आपण ह्याला बंद करूया. असं वाटतं ह्या रूमच्या बाहेरच नको जायला, एकदम मस्त वाटतं, असं वाटतं झोपू. नेहमी 3 बेड लावलेलेच असतात बघा, 1 2 3. आणि तुम्ही इथे एक मी लिहिणार आहे, फॉर बेटर कूलिंग क्लोज दिस मिडल डोर. म्हणजे जर तुम्ही ट्विन 1 ट्विन 2 किंवा सिल्वर रूम घेताय ना, तर मध्ये मी डोर्स लावलेले आहेत बघा सर्व. तर ते डोर जर तुम्ही बंद केलात ना, रात्री झोपताना पण बंद करा, जेव्हा लागेल तेव्हा ओपन करून तिथे जायचं, नसेल तेव्हा बंद करायचं. म्हणजे ह्या रूमला कूलिंग एकदम फटाफट होते आणि एकदम मस्त होते, आणि थोडेफार पैसे आमचे सुद्धा वाचतात. काय थंडी वाजते काय पवारांकडे भिजले ना, असं वाटतं अंगात आलं बरं का. मला पाजलं नाही. पाणी आहे त्याच्यात. हा हा, हे बघ आमच्याकडे नको, मला नको. बादली आहे बघ आमच्याकडे. इथे बघा होळीची बघा, काजलच्या मैत्रिणी बघा. अरे ही कसली बाल्टी आणली. नको नको. तुम्ही कोणाचा बाबू बाबू हॅपी होळी. बाबू आम्ही होळी खेळतो, रंगपंचमी. हॅपी होळी. त्रिशिकाला बोल, त्रिशिकाला बोल हॅपी होळी बोलायला. काय बोलते, काय बाबू झोपलाय काय. बाबू हे बघ, हे हात दाखव तुझे. बाबू हे बघ, दीदीचे हात बघ. नको शिवून आज फक्त नसतं भरायचं. तुम्ही खेळा, पण त्या बुब्बून डॉग वरती कलर नका लावा. कारण का सांगा, कारण तुम्ही उद्या आंघोळ करणार, ते आंघोळ नाही करणार आणि ते धुवायला पण देणार नाही. ती चालली, बघितलं ती चालली. त्याला टिका बिका पण लावू नका, कायच लावू नका. त्यांना वाटतं तू काहीतरी खायला देत आहे. ए तुम्ही तिघांनी ना एक दुसऱ्यांच्या गाळाला लावा ना रंग. हा, गाळाला लाव पहिला, ते ठेव खाली. गाळाला लावा, गाळाला लावा. काव्या खूप लावते. हॅपी होली. ती थरथरते. हॅपी होली. हे कोण चिऊ, ही काऊ आणि ही माऊ. ते काय जंग लढायला चालले की काय. आज आपले पापलेट ऑरेंज होणार वाटतं. पापलेट लाल नाही होणार.
आज मंगळवार आहे इकडे. आज व्हेज थालीची ऑर्डर आहे. नाही मुंबईत कसं होलिका दहन असतं त्याच्या नेक्स्ट डे रंगपंचमी असते. पण इकडे काहीतरी वेगळं आहे. म्हणजे होलिका दहन ज्या दिवशी झालं ना 13 तारखेला त्यानंतर आज मंगळवारी आता रंगपंचमी खेळतात तिकडे. ते का माहिती नाही. सर्व पालखी बिलकी सर्व घरोघरी फिरते ना त्यानंतर अशी फिरत होते. शिमगा म्हणतं शिमगा इकडे उत्सव फेमस आहे ना. शिमग्यासाठी माणसं ऑफिस सोडून धावून येतात इकडे. अरे थांब मला थंडी वाजायला लागली. काव्याला थंडी वाजते. इव टाकू का इव टाकू टाकू. त्या बरोबर 15 रुपयाचे पाकिट वसूल करतात. आमचा फोटो काढ. आमचा फोटो तिचं काय वेगळंच असतं. लाल कलर नाही पण कशाला लाल मला नको. आमचे बघा कसे ऑडियन्स बसलेत. ऑडियन्स ही आमची बुबू. हे बघ हमको मुझे प्रेम करो. हे असं आहे. तिला हात लावला की मला हात लावा. हे बघा तुम्ही पण कधी आलात ना हिला हात लावायला जावा ही येणार बघा. तिला पण दे जरा. हा मिक्स कर तो असं ढवळ. कोणतरी अजून उडवा. हे काजल घे तिच्या बालडीवर डोक्यावरती लास्टची. डेमो नको बघ पिचकारी न उडव. एवढा लांब गेला की कसं होय. तिच्या लावणार बस जा आता तिला आंघोळ करू दे. जा आंघोळ कर जा. ती माझा हात हे करते आहे. मला भिजवलं. तर हे बघा सकाळी नाश्ता या प्लेटमध्ये घावणे चटणी सर्व झाली. किती छान वाटतात आहेत ना. येस. तर थँक्यू सर्वांना. तुम्ही सर्व भरपूर व्हिडिओला लाईक करत आहे. ज्या व्हिडिओपासून सुरुवात केली होती त्या व्हिडिओला 1000 लाईक्स कंप्लीट झालेले आहेत. तुम्ही या व्हिडिओला पण 1000 लाईक्स द्या. कमेंट करा. प्रत्येक कमेंटला मी रिप्लाय देईल. आणि कल्याण, दादर, चेंबूर अशा सर्व ठिकाणातून आमरसच्या बॉटलची ऑर्डर आलेली आहे. तुम्हीसुद्धा सांगा तुम्हाला आमरस कुठे पाहिजे असेल तर. सोबतच जर मेथीचे लाडू पाहिजे असतील ते सुद्धा मिळतील. अजून एक मला विचारायचं होतं सर्वांना. तर आता आपला होमस्टेच्या जवळ काय आहे. आपल्या होमस्टेच्या जवळ काय आहे. निसर्ग आणि रत्नागिरी रेल्वे स्टेशन. बरोबर आहे. रत्नागिरी रेल्वे स्टेशन जर तुम्ही पाय रोड आलात म्हणजे कार आणि बाईकने आता 5-6 मिनिटात तुम्ही इथे पोहोचताय. पण मी काय सांगतो आता आपल्याला होमस्टे पाहिजे गणपतीपुळ्याला. हां तर आपल्या सबस्क्रायबर्समध्ये कोणाचं बंगलो, कोणाचे घर किंवा कोणाची प्रॉपर्टी गणपतीपुळ्यात असेल जर त्यांना रेंटवर द्यायची असेल तर ती मी घ्यायला रेडी आहे. येस. मी प्रॉपर्टी विकत तर नाही घेणार आता कारण त्याला भरपूर पैसे लागतात. ऑलरेडी आमच्याकडे आहे तेच करायचंय. हां तर आता लिझिंगवरती किंवा रेंटिंग घेऊन किंवा कोणाला कोणतं होमस्टे चालवायला द्यायचं असेल तर मी चालवायला रेडी आहे. कोणाचे लिंक्स असतील, कोणाला काय माहिती असेल गणपतीपुळ्याच्या जवळ म्हणजे 1-2 किलोमीटर असं एकदम जवळ जरा किलोमीटर्समध्ये पण त्या रेंजमध्ये पाहिजे. गणपतीपुळ्यामध्येच पाहिजे. ह्यासोबत ते सुद्धा असं नाही की हे बंद करून ते असं नाही. आपण कसं पुढे पुढे जात जातो तसं रत्नागिरी रेल्वे स्टेशन जवळ शुभांगी कीर होमस्टे सुद्धा चालू राहील. सोबतच भरपूर गेस्ट आहेत ज्यांना गणपतीपुळ्याला पण राहायचं असतं. बरोबर आहे ना. तर गणपतीपुळ्यामध्ये पण जर व्यवस्थित प्रॉपर्टी लोकेशन प्रॉपर मिळालं विथ प्रॉपर ऑलमोस्ट बेसिक ॲम्युनिटीज अँड बेसिक नेसेसरी गोष्टी पाणी आणि आजूबाजूला गणपतीपुळे मंदिर जर असेल तर आपण चालवायला घेऊ शकतो. शुभांगी कीर होमस्टे एक परत गणपतीपुळ्याला सेटअप होऊ शकतो. तुम्ही त्याच्यात मला हेल्प करू शकता तर करा. बुकिंग नंबरवर तुम्ही इन्फॉर्मेशन द्या. हां बुकिंग नंबर खाली
खाली देतो. आणि जरी तुमच्या नातेवाईकांमध्ये ज्यांची त्यांची प्रॉपर्टी असेल वगैरे तरी त्यांचं नाव वगैरे सगळं कॉन्टॅक्ट नंबर द्या. मी ॲक्च्युली यूट्यूबवर नाही सांगणार होतो, पण मला आता लक्षात आलं 1.5-2 वर्ष मी जे कन्व्हर्सेशन करतो आहे आपल्या व्हॉट्सॲप नंबरवरती, तेव्हा अगोदर पण 1-2 जणांनी सांगितलं होतं की आमचे गणपतीपुळ्याला असं बंगलो आहे, आम्हाला तसं स्टार्ट करायचं आहे किंवा आम्हाला ते करायचं आहे. पण मी सध्या आपल्या होमस्टेमध्ये बिझी होतो ना, की मी बोललो होतो जोपर्यंत हा सेट होत नाही, म्हणजे असं सेट करायचं की जिथे आमची गरज पण नंतर कमी लागली पाहिजे. बरोबर आहे ना? तर हे ऑलमोस्ट जरा लेवलवर आल्यावरतीच मग आपण दुसरा घेऊ शकतो ना, त्यासाठी. पण फक्त गणपतीपुळेच्या एरियामध्ये. ठीक आहे, तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा. बाय बाय. बाय.